Hey everyone, welcome back to my channel Katysworld. Today we are going to visit the third and final city in Croatia, which is Zadar. So let's get started. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनल केटीजवर्ल्डवरती. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे क्रोएशियामधल्या आपल्या शेवटच्या सिटीमध्ये, जिचं नाव आहे जदार. तर चला सुरू करूया आजचा हा व्लॉग.
लेक्सी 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 पॉपकॉर्न. कितीला बघ चल बघ जा ना. चल कॅरमल ठीक आहे. नको चल कॅरमल पॉपकॉर्न नको. मला कॅरमल नाही आवडत. खारट आवडतात. चीजवाला आवडतात मला. दोघंही ना एकमेकांना थांब रेडी सांग तिला ते लोलचं हे घ्यायला. लोलचं कवर घ्यायला घेत असेल. जा कोणतं कर पाहिजे बघ जा. आणि की तुझा गिफ्ट पण तिकडे दे. मी नाही बोलली. प्रियंका हा बघ. हे बघ मस्त आहे बघ. हा मग तुला काय पाहिजे. हे बघ मग हे काय बघ. हे काय बघ ना. हे हा चांगलं आहे. ट्रीचा ब्रेसलेट तुला आवडत असेल तर. नाही तर उगाच नको घेऊस. चला ना. मला माहिती आहे तू काय बोलतो तापली म्हणून. तुला आम्हाला इकडनं हटवायचं आहे. हे बघ ना. येस भाजलेले घे. हा काय म्हणतात त्याला. येस लेमन.
put salt, some lemon. This one also. याच्यामध्ये काय नाही टाकायचं ना? बघ तुला. In this there must be already salt, no? No salt. Okay, put salt. हा तू काढ व्हिडिओ. नाही काढला. नाही काढ काढ. आता दाखव. आता दाखवू. दाखव ना. असं नाही दाखव की. मी नाही दाखवणार.